शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आगमन झालेलं आहे। त्यांच्यासोबत मंत्री योगेश कदम सुद्धा आपल्याला दिसतायत। ही थेट दृश्य आपण रायगडावरची पाहतोय। हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसार 353वा शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा हा आयोजित करण्यात आलेला आहे आणि सध्या या रायगडावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आगमन झालंय। तर या सोहळ्याच्या निमित्तानं तिथे विविध कार्यक्रमांचं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे। हे दृश्य आपण पाहतोय। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रायगडावर दाखल झाले त्यावेळची ही दृश्य आहे। त्यांच्यासोबत मंत्री योगेश कदम सुद्धा आपल्याला दिसतायत। विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत। त्याचबरोबर नितेश राणे आणि भरत गोगावले सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते।